नमस्कार, मी सारिका धोकरट। आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण कटोरी ब्लाउजची पेपर कटिंग बघणार आहोत आणि हे पेपर कटिंग 32 इंच छातीचं माप आहे। चला तर मग सुरुवात करूया। कटोरी ब्लाउजचं पेपर कटिंग करणार आहोत, त्यासाठी लागणारं मेजरमेंट ह्याप्रमाणे आहे। तयार उंची 13 इंच, छाती 32 इंच, कंबर 28 इंच, शोल्डर 10 इंच, पुढचा गळा 6 इंच, मागचा गळा 9 इंच, हाताची उंची 4.5 इंच, घेर 12 इंच। चला तर मग सुरुवात करूया। या ठिकाणी मी पेपर घेतलेला आहे आणि हा पेपर या पद्धतीने फोल्ड आहे, म्हणजे आपण पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग आपण हा यामध्ये काढून घेणार आहोत। तयार उंची 13 इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच ऍड करून 14 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि मुंडा घेरासाठी 5 इंचावरती मार्क करायचा आहे। सेम पद्धतीने या साइडला सुद्धा करून घ्यायचा आहे। 14 इंच आणि 5 इंच। आता हे जे पॉइंट मारलेले आहे तर ते त्याच्यावरती आपण आता रेषा मारून घेऊया। शोल्डर पट्टीसाठी शोल्डरसाठी 5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि हेच 5 इंच बरोबर ह्या पद्धतीने इथे खाली ठेवायचं आहे आणि एक मार्क करून घ्यायचा आहे। आता हे जे आपण मुंडा घेराची रेषा मारली आहे त्याच्यावरती छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ऍड करायचे आहे। छाती 32 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग येतो 8 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन। आता हे जे 8 इंच आहे आणि हे जे 5 इंच आहे, तर याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे। आलेल्या मध्यापासून तर शोल्डरचे जी आपण रेष मारलेली आहे तिथपर्यंत तिरपी रेषा जोडून घ्यायची आहे आणि ह्या पॉइंट पासून इकडं अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे आणि या ठिकाणी मुंडा घेराचा आकार देऊन घ्यायचा आहे। खालच्या साईडला कमरेचं माप टाकायचं आहे। कंबर 28 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग येतो 7 इंच। पुढे डाट साठी 1 इंच मार्क करायचा आहे आणि शिलाई मार्जिन 2 इंचावरती मार्क करायचं आहे। आता हे पॉइंट जोडून घ्यायचे आहे। आता हे आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊया। आता मधून सुद्धा आपण कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग हा काढून घेण्यासाठी। आता हे साइडला ठेवून घेऊया। आता या ठिकाणी आपल्याला पाठीमागचा भाग तयार करायचा आहे। तर पाठीमागचा गळा 9 इंच आहे, तर वरच्या साइडनी खाली 9.5 इंचावरती मार्क करायचा आहे, म्हणजे जे अर्धा इंच शिलाई मार्जिन मध्ये जाणार आहे, म्हणजे तयार गळा आपला 9 इंचाचा येईल। आता ह्या पॉइंट पासून इकडं 3.5 इंचावरती मार्क करायचा आहे। जर तुम्हाला गळा अजून ब्रॉड पाहिजे असेल तर 4 इंचावर सुद्धा मार्क करू शकता। आता ह्या पॉइंट पासून इकडं 3 इंचावर मार्क करायचा आहे शोल्डर पट्टीसाठी। आता हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे। पाठीमागच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। आता हा आपण गळ्याचा आकार कट करून घेऊया। आता मागच्या डाट साठी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे। फोल्ड केल्यानंतर हे असं मार्क करून घ्यायचं आहे आणि मग ही जी आपल्याला रेषा मिळालेली आहे तर त्याच्यावरती बरोबर टेपला ठेवायचं आहे आणि खालून वरती 4.5 इंचावरती मार्क करायचं आहे। सेम पद्धतीने इकडे सुद्धा जेवढा टेपचं आहे माप तिथपर्यंत मार्क करून घ्यायचं आहे। ह्या पद्धतीने आपला पाठीमागचा डाट तयार झालेला आहे। पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। आता पुढचा भाग आपण काढून घेऊया। पुढच्या भागासाठी
जो आपण हा मध्य काढलेला होता आणि ही जी तिरपी रेषा दिली होती, तर ह्या मध्यापासून इकडच्या साईडला आपल्याला 1 इंचावरती मार्क करायचा आहे आणि मग ही रेषा जोडून घ्यायची आहे। आता ह्या पॉइंट पासून इकडं अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे आणि पुढच्या मुंडा घेऱ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। आता हे एवढं आपण कट करून घेऊया। योगपट्टीसाठी खालच्या बाजूने वरती 3 इंचावरती मार्क करायचा आहे। सेम पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा 3 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि ही रेषा जोडून घ्यायची आहे। आता ह्या पॉइंट पासून इकडं 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि ह्या पॉइंट पासून खाली 2 इंचावरती मार्क करायचा आहे। आता हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे। आता ह्या पॉइंट पासून वरती 1 इंचावरती मार्क करायचा आहे आणि ह्या पॉइंट पासून इकडं याचा मध्य काढून घ्यायचा आहे। ह्या आलेल्या मध्यापासून इथपर्यंत तिरपी रेषा जोडून घ्यायची आहे आणि योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे। पुढचा गळा 6 इंचाचा आहे, तर वरतून खाली 6.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे। आता ह्या पॉइंट पासून इकडं 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि शोल्डर पट्टीसाठी 3 इंचावरती मार्क करायचा आहे। या पॉइंट पासून इकडं 3 इंचावरती मार्क करायचा आहे। आता हे पॉइंट जोडून घ्यायचे आणि पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। खालच्या बाजूने वरती 1 इंचावरती मार्क करायचा आहे आणि मग याला आपण असा गोलाकार कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे। आता हे आपण कट करून घेऊया। आता कटोरीचा भाग आपल्याला दुसऱ्या कागदावरती वाढवून घ्यायचा आहे। कटोरीचा हा भाग आहे तसा या ठिकाणी काढून घ्यायचा आहे। कटोरी ठेवलेली आहे आणि आहे तसं मी मार्क या ठिकाणी करत आहे। आता ह्या पॉइंट पासून इकडं अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे। सेम पद्धतीने इकडच्या साइडने सुद्धा वरती अर्धा इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे। आता ह्या पॉइंट पासून इकडं 1.5 इंच आणि ह्या पॉइंट पासून इकडं 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे। आता हे आकार जोडून घ्यायचे आहे। आता हा पॉइंट आणि हा पॉइंट याचा मध्य काढायचा आहे। आलेल्या मध्यापासून खाली 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि हे जे 1.5 इंच मार्क केले आहे तिथूनच वरती 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे।
आता 2.5 इंचावर मार्क केला आहे, तर ही जी रेषा मारली आहे बरोबर ह्या रेषेला ह्या पद्धतीने पकडून घ्यायचं आहे आणि ह्या पॉइंट पासून इकडं 2.5 इंच ज्या ठिकाणी येत आहे त्या ठिकाणी मार्क करून घ्यायचं आहे आणि ह्या पॉइंट पासून इकडं 1.5 इंचावरती मार्क करायचं आहे। आता ही तिरपी रेषा जोडून घ्यायची आहे आणि ही पण ह्या पद्धतीने जोडायची आहे आणि हा आकार ह्या पद्धतीने येऊन द्यायचा आहे। आता कट करताना फक्त ह्या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आपल्याला। एवढं कट केल्यानंतर ही बाजू अशी खोलून घ्यायची आहे। आता या ठिकाणी आपल्याला खाली 1/2 इंचावरती आलेलं आहे, तर हे या पद्धतीनेच राहून द्यायचं आहे आणि आहे तसं मार्कवर या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे। आता हे 1.5 इंचाचा मार्क केला आहे, तर बरोबर याला या ठिकाणी नॉच लावून घ्यायचा आहे। म्हणजे ज्यावेळेस आपण कापडावरती ठेवू तर आपल्याला कटोरीचा मार्किंग करता येण्यासाठी। या पद्धतीने केल्यानंतर आपली कटोरी या पद्धतीने होईल, तयार होईल। आता आपण हाताची बाही काढून घेऊया। हाताची बाही काढण्यासाठी या ठिकाणी पेपरला मी या पद्धतीने फोल्ड केलेला आहे। तयार हाताची बाही 4.5 इंच आहे, तर त्यामध्ये 1 इंच ऍड करायचा आहे। 5.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने खाली 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे। सेम पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा करून घेऊया। 5.5 इंचावरती मार्क करून घेऊया आधी आणि मग खाली 2.5 इंचावरती मार्क करूया। आता हे पॉइंट जोडून घेऊया। आता ह्या पॉइंट पासून इकडं 3.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि ह्या पॉइंट पासून ह्या 2.5 वरतून खाली 2.5 इंचावरती जे मार्क केला आहे, जी रेषा मारली आहे त्याच्यावरती 8 इंचावरती मार्क करायचा आहे। 8 इंच हा छातीचा चौथा भाग आहे। 32 इंच छाती असल्याचं त्याचा चौथा भाग 8 इंच येतो, तर मार्क करून घेतला आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन। हाताचा घेर 12 इंच आहे, तर त्याच्या निम्म 6 इंचावरती मार्क केलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन। आता हे पॉइंट जोडून घ्यायचे आहे आणि जे 3.5 इंच मार्क केला आहे तर तो पॉइंट आणि हा जो 8 इंचाचा मार्क केला आहे तो पॉइंट जोडून घ्यायचा आहे आणि आता ह्या दोघांचा मध्य काढायचा आहे। आलेल्या मध्यापासून खाली 1/4 इंचावरती मार्क करायचा आहे आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे। हा पाठीमागचा मुंडा घेराचा आकार आहे, जो पाठीमागच्या भागाला जोडला जाईल आणि हा जो पुढचा मुंडा घेराचा आकार आहे हा पुढच्या भागाला जोडला जाईल। हा थोडा 1/4 इंच खाली राहतो। आता हे कट करून घेऊया। हाताची बाही तयार झालेली आहे। अशा प्रकारे 32 इंच छातीचं ब्लाउजची पेपर कटिंग झालेली आहे। पुढच्या भागामध्ये आपण याचं अस्तरवर कटिंग कशी करायची हे बघणार आहोत। धन्यवाद।